पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वर्षाच दिन सोडा मनातली आढी, गेलं साली गेली आढी आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा, गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वर्षाच दिन. तरी आई तर रेडी आहोत आम्ही दोघी पण. बघा पाडव्यासाठीचा आमचा साडी कशी वाटते ते नक्की सांगा. इकडे हे बघा श्रीचा ड्रेस आला नाही आज. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आतापर्यंत तुम्ही पाहिलेलं जे रुटीन आहे ते गुढीपाडव्याच्या दिवशीचं माझं रुटीन होतं. पण आता हा जो दुसरा पार्ट आहे त्याच्यामध्ये आपण गुढीपाडव्याची पूजा करणार आहोत, गुढी उभारणार आहोत. त्याची पूजा कशी करायची आणि महाराष्ट्रीयन पद्धतीनं गुढीच्या पूजेसाठी काय काय आपण इन्क्लूड करतो ते सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आई आहेत तर आई तुम्हाला सगळी माहिती पण देईल. सो चला तर मग जास्त उशीर न करता लागली सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. इकडे बघू जमतंय का? जमतंय की श्री श्रीमान सरकारांना या इथे मी तिलक करते, तुम्ही पाहू शकता. माझ्या दिसतो का देखला लय सांगण्याच्या पलीकडे तिथलं नको. आणि श्रीला ड्रेस मागवला होता आईच्या साडीसारखाच, पण तो आला नाही है ना रे श्री, त्यामुळे श्रीने हाच घातलाय. हे बघा यस, आता गुढी बनवण्याची तयारी चाललेली आहे. मला ऑनेस्टली सांगायचं तर पहिल्यांदाच आम्ही लग्न झाल्यापासून गुढी उभारतोय. म्हणजे गुढी असते आमच्याकडे पण गावी असते आणि आता ही आम्ही स्वतंत्र उभारतोय. ते थोडंसं अवघडल्यासारखंच वाटत होतं करावं की नाही, पण श्रीला पण या गोष्टी कळाव्यात यासाठी आम्ही जसं होळी सेलिब्रेट केली पहिल्यांदाच तशी गुढीसुद्धा पहिल्यांदाच उभारतोय. आणि आई आलेली होती त्यामुळे मग म्हटलं की आईच्या हातानेच गुढीची पूजा करावी. कारण बघा घरात जे मोठे आहेत त्यांना तो मान दिल्यानंतर खूप भारी वाटतं आणि त्यांचं पाहून आपल्याला पण शिकायला बरंच काही मिळतं की नेमकं कशी पूजा करायची असते, अगोदर काय लावायचं असतं, काय व्हायचं असतं, या सगळ्या गोष्टी. तर त्यामुळे मग यावर्षी पहिल्यांदाच गुढी उभा केली आणि पहिल्याच वेळी आई होती त्यामुळे आणखी जास्त आनंद वाटला. यासोबतच आमचं पूर्ण कुटुंब असतं तर त्याहून जास्त आम्ही खुश असलो असतो किंवा आम्ही गावी असलो असतो आणि तिकडे सेलिब्रेशन केलं असतं तरी पण छान वाटलं असतं. पण यांच्या पायाला लागल्यामुळे आम्ही गावी जाऊ शकत नाही आहोत. इवन इथले सुद्धा जे शूटिंग आहे ते करायला बाहेर जाणं थोडंसं अवघडच जातं. तर इथं मी आईला हळदी कुंकू लावते. मायली की जाम भारी दिसायला. श्री आजीच्या पायावर बूट करून हा घोला ना जो सकाळी आईने बनवलेला पार्ट 1 मध्ये, तर तो मी आता स्त्रीला आईला दिलाय. आजीच्या पायावर जय बाप्पाच्या पाया पडते. हे काय माहिती का काय आहे? गुढी म्हणतात त्याला. आणि याला आपण कशाचा हार घातलाय? खोबऱ्याचा. आज काय आहे? नवीन वर्ष आहे आपलं. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा म्हणा सगळ्यांना. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. हे नवीन वर्ष सुखा समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
त्याचे कल्चर आहे किंवा सण उत्सव समारंभ आहेत त्या सगळ्यांच्या मागे एक वैज्ञानिक रिझन आहे आणि असंच कुठलाही सण लावलेला नाही आहे. त्यामुळे खूप भारी वाटते सेलिब्रेट केल्यानंतर, कारण आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा ते तितकं आपल्या शरीरासाठी गरजेचं असतं. जसं की घोलाना आपण आवर्जून तो खात नाही, पण तो आपल्या शरीरासाठी या सीझनमध्ये अतिशय गरजेचा असतो. दुनियात श्रीची पण आरती घेऊन झाली आहे, तर यांना पण मी आरती दिली आणि खूप छान वाटतंय खरं हे सगळं सेलिब्रेट करताना. फक्त घरचे असते तर थोडंसं ते वाटतं, अदरवाईज मस्तच. तुम्ही सगळेजण आहातच ना आमच्यासोबत, आमचं कुटुंब. आता श्रीमान सरकार पूजा करतायत, तुम्ही पाहत असाल, म्हणजे गुढीचं दर्शन घेत आहेत आणि एवढा वेळ ते शूट घेत होते, कॅमेरा त्यांच्याकडे होता, तर आता मी कॅमेरा घेतलाय आणि त्यांचं शूटिंग चाललेलं आहे. तर आमची गुढीपाडव्याची छानशी अशी पूजा झालेली आहे, गुढी उभारलेली आहे आणि आई सांगेल तुम्हाला आमच्याकडे काय वेगळं आहे. म्हणजे इकडे सहसा पांढऱ्या फुलांचा हार वगैरे घालतात, आमच्याकडे खोबळ्याचा हार घातला जातो. आणि हे कशाचं सांगेल, एरंडाचं लाकूड आहे. आणि हे जर नाही मिळालं तर ॲटलिस्ट 4-5 पानं तरी एरंडाचे असावे. ती एरंडाचा मान आहे. हां आणि लिंबाच्या ढाळ्याचा, एरंडाच्या विळूचा हां आणि त्या ह्याचा गुढीचा उभा करायचा मान आणि त्याला हे वाहतात पुन्हा ती गोलाना. गोलाना हा गोलाना व्हायला जातो, मग अशी व्हिडिओत सांगितले. सांगितले का हाय ना? तर हा गोलाना व्हायला जातो आणि इथं तुम्हाला दिसत असेल अगदी पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे जशी गुढी उभारतात तशी केलेली आहे. फक्त पांढऱ्या फुलांचा हार आमच्याकडे नसतो आणि 1-2 गोष्टी चेंज आहेत. शेवटी भावना तीच आहे, श्रद्धा तीच आहे. थोडंफार जसं 4 कोसावर गेलं की भाषा बदलते, त्याप्रमाणे रूढी रीतिरिवाज थोडे बदलतात. बाकी सगळं सेम आहे आणि तुम्हा सर्वांना सगळ्याचा देव एकच आहे, तीच आहे. हो सबका मालिक एक आहे. ही थिंकिंग काळाची गरज आहे माहिती. आणि खूप छान प्रसन्न वाटतंय आणि खरं असं वाटतही नाही, म्हणजे एवढं सगळं दिवसभर किती एक्झर्शन झालं, पण म्हणजे जेवढं काही झालंय पुरणपोळीचा घाट घालणं आहे तर त्याच्यामध्ये खूप थकवा येतो, पण पूजा झाली की खूप रिलॅक्स वाटतं आणि भूक सुद्धा पळून गेल्यासारखं होतं आहे की नाही. होय खूप वेगळी फिलिंग आहे आणि मस्त वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आणि सोबत आई आहे त्यामुळे एक नंबर. काय टेन्शन आहे, आईवरच सगळं काय आहे तिचं आयुष्य आहे का नाही? तिला काही सणवार नको, आई असली विषय संपला. जेवण नसलं तरी चालेल. प्रत्येक मुलगीसाठी का आई तेवढीच महत्वाची आहे. गोलाना अगोदर गोलाना खायचा मग जेवण करायचं. माझा फेवरेट लय भारी लागतं. तुला तुम्हा सर्वांना आमच्या कुटुंबाकडून गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता कपडे वगैरे चेंज करून घेतो, पूजा झाली आहे, छान वाटतं. आता मस्तपैकी पुरणाचा बेत आहे, तर जेवण करतो आणि तुम्हाला रिव्ह्यू सांगायची गरज आहे का पुरणपोळीचं, सगळ्यांना भारीच वाटते. तर जेवण करून घेतो, चला. बघा आपले महाराष्ट्रीयन सण, कुठलाही सण असू दे, प्रत्येक सणाला पुरणपोळी ही असतेच असते. एकाद दुसराच असेल क्वचित, अदरवाईज पुरणपोळी आपण बनवतोच. आणि इकडे ताट तयार आहे. आज काय मी तुम्हाला सांगतो. आज कोणता सण आहे ते सांग पहिलं. गुढीपाडवा. येस, काय बनवलं त्यासाठी आपण भात, तिखट आमटी, कुरवड्या, पापड, पुरणपोळी, चपाती, पुरणपोळीच आहे दोन्ही पण. पुरणपोळी आणि दूध, आणि दुधात तूप. अरे वा. तर चला मग आता आई जेवायला वाढते. माझं इतकं काम कमी झालं जेवायला वगैरे वाढायचं आणि आता आम्ही जेवायला घेतो आणि जेवण झाल्यानंतर मग भेटते तुम्हाला. चला तर मग या नोटवरच आजच्या ब्लॉगला आपण इथेच पूर्णविराम देऊ. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय गुढीपाडवा. न्यू क्रिएशन. किती आगाव